बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. पालकमंत्री नितेश राणे यांनी व संपर्क प्रमुख बाळा चिंदरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देवगड एसटी आगाराच्या सुशोभीकरण कामाची पाहणी केली. स्वच्छतागृह देखील पाहिलं व नाराजी व्यक्त करत तात्काळ अहवाल द्या, अन्यथा तुमचं निलंबन करेन असा इशारा विभाग नियंत्रक यांना दिलाय. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सुमारे 2 कोटी रुपयांमधून सुरू असलेल्या देवगड एसटी आगाराच्या सुशोभीकरणाच्या कामाची पाहणी केली. सुरू असलेल्या कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रवाशांच्या सेवेसाठी केलेली बैठक व्यवस्था, बसवण्यात आलेले डेपोमधील फॅन तात्काळ बदला, मोठे फॅन बसवा, प्रवाशांसाठी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून द्या. यानंतर मंत्री थेट स्वच्छतागृहाच्या पाहणीसाठी गेल्यानं अधिकारी वर्गाची धाकधूक वाढली. मात्र स्वच्छतागृहात साफसफाईचं काम चालू असल्यानं तेथील कर्मचाऱ्यालाच मंत्री आले म्हणून काम करता का अशी विचारणा केली. येथील परिसर स्वच्छता व कामात होत असलेल्या विलंबामुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एसटी प्रशासनाबाबत होत असलेल्या तक्रारींचा पाडा पत्रकार मंडळीसहित सर्वांनी परिवहन मंत्र्यांसमोर वाचल्यानं एसटी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच गंभीर उडाली. येथील समस्या निवारण केलेल्या कामकाजाचा अहवाल 1 महिन्यात मला पाठवा, अन्यथा तुमच्यावर निलंबनाची कारवाई करावी लागेल असे खडे बोल विभाग नियंत्रकांना त्यांनी सुनावले. कोकणाचीच म्हणजे पाणीपासून सुरुवात केलेली आहे आणि पुढे आता देवगड, सावंतवाडी म्हणजे अगदी कणकवली म्हणजे गोव्याच्या बॉर्डरपर्यंत जेवढे काही एस टी स्थानक आणि ज्या ज्या ठिकाणी माझी जाण्याची आवश्यकता आहे त्या प्रत्येक ठिकाणी मी जातो आहे. नागरिकांना सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातनं एस टी महामंडळानं काय केलेलं आहे आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे त्याची सगळी चाचपणी केलेली आहे. काही ठिकाणी आता देवगडचं एस टी स्टँड जुनं होतं, त्याला आता रिनोव्हेशन केले, 1 लाख रुपये खर्च केले. ज्या ज्या लोकांना गरजेच्या गोष्टी होत्या त्या सगळं बसवून दिलेल्या आहेत. प्रामुख्याने सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा एक प्रस्ताव आहे, तोही या पुढल्या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तरतूद केलेलं आहे, त्यामुळे त्याचंही कॉन्क्रिटीकरण होईल. तुम्ही 78वा वर्धापन दिन एस टी महामंडळाचा म्हणता, ही वस्तुस्थिती आणि 78व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्ही राज्यामध्ये एस टी महामंडळाच्या जेवढ्या जागा आहेत त्या सगळ्या जागांच्या कुंपणाच्या बाजूला आम्ही 78,000 झाडं लावण्याचा एक वर्षभरामध्ये संकल्प केलेला आहे. त्यामुळे आता बघा, ही बाउंड्रीज आहे, पण बाउंड्रीला हवी तशी झाडं नाही आहेत. आमची कुंपण भिंत आहे, परंतु कुंपण भिंतीच्या शेजारीच्या झाडं लावली आणि त्याची सावली जर लोकांना पडली तर ते उष्णतेचं जे प्रमाण आहे, तापमान जे आहे ते कमी होईल आणि त्या माध्यमातून आम्ही ते प्रयत्न करतो आहे. एस टी महामंडळाच्या माध्यमातून सगळ्या स्थानकावर उद्यापासून मोफत ही शौचालयाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. प्रसाधनगृह 1 रुपयासुद्धा खर्च न करता सर्वसामान्य प्रवाशांना त्या ठिकाणी जाता येणार. आणि त्याचबरोबर ही जी अस्वच्छता आहे, अस्वच्छता दूर करण्यासाठी दर 4 तासाने आम्ही प्रत्येक एस टी डेपो आणि एस टी स्टँडची ही स्वच्छता यांत्रिक झाडूच्या सहाय्यानं आम्ही करणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना स्वच्छता मिळेल. ज्या ठिकाणी मोठे डेपो आहेत आणि आमचे जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्या ड्रायव्हर कंडक्टरांना निवासस्थानाची म्हणजे झोपण्याची आणि राहण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी गरम पाणी आंघोळी करतात, थंड पाणी पिण्याकरता आणि त्याचबरोबर झोपण्याकरता त्यांना वेगळ्या प्रकारची व्यवस्था करून देण्याचं निविदा प्रक्रिया फायनल झालेली आहे. तीसुद्धा आता सुरुवात आम्ही 1 जूनपासून करतो आहे. आणि प्रामुख्यानं सगळीकडे ही रकमी कक्ष असतं आणि लोकांना सर्वसामान्य जनतेला जेवढ्या काही सुविधा देता येईल जास्तीत जास्त सुविधा देण्याचा एस टी महामंडळाचा प्रयत्न. त्याचा तिढा तुमच्या दृष्टिकोनात नव्हता, परंतु आम्ही सुरुवातीपासून जेव्हा शपथविधी झाला त्याच दिवसापासून आम्ही पालकमंत्री म्हणून आमच्या भरतचंद गोगोले यांच्याकडेच बोलत होतो. रायगडच्या माध्यमातून त्या पद्धतीचं त्यांचं काम होतं आणि पालकमंत्रीपदाचं तिने बघा, आता शेवटी महायुती आहे, महायुतीमध्ये कधी 2 पावलं पुढे तर 2 पावले मागे जायचं गरज असते आणि त्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली महायुतीच्या दोन्ही नेत्यांबरोबर बसून, ती निर्णय जो आहे तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे काम करू शकतो. एक गोष्ट मात्र 17 जागा ह्या विधान परिषदेच्या आता रिक्त झालेल्या आहेत आणि 17 जागांवर निवडणुका आहे. 22 तारखेला तुम्ही बघाल पूर्णच्या पूर्ण 22च्या 22 जागा ह्या महायुतीच्या आलेल्या असतील आणि प्रचंड मताधिक्याने येतील.
सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेना 7 जागांसाठी आग्रही होती, मात्र आता अखेरच्या क्षणी 4 जागांवर समाधान नाही, आहे. बघा देवाणघेवाण असतात, काही राजकीय समीकरणं असतात आणि महायुतीमध्ये मागणं काही मोठी गोष्ट नाही. आमचं हेच म्हणणं होतं की 5 जागा ज्या आम्ही लढल्या शिवसेनेनं गेल्या वेळेस, त्या 5 जागा आमच्या कायम ठेवाव्या आणि त्याचबरोबर आम्ही 2 जागा ह्या अतिरिक्त मागितल्या होत्या. त्यामध्ये रायगडची एक जागा होती. ही जागा आम्हाला मिळावी हा आमचा प्रयत्न होता आणि ठीक आहे, देवाणघेवाणीमध्ये काही गोष्टी मी मगाशीच म्हणालो की 2 पावलं पुढे 2 पावलं मागे जावं लागतं. तसा निर्णय घेतला असेल. भविष्यामध्ये अजूनही काही गोष्टी आम्ही आमच्या वाट्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून काढू. राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि स्वतःला जे मोठे राज्यस्तरीय देशस्तरीय नेते म्हणत होते त्या लोकांनी थोडीशी तोंडाला काही गोष्टींमध्ये कुलप लावणं गरजेचं असतं. प्रसाद लाडसारखे नेते जे विधान परिषदेतील आमचे सहकारी अशा चांगल्या प्रकारचं काम करत आहे, मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांना भेटायला जर ते त्या ठिकाणी गेले असतील आणि राज्यातील जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी जर प्रामाणिक प्रयत्न केला असेल तर अशा नेत्यांविरोधात किंवा विधान परिषदेच्या सदस्याच्या विरोधात असं म्हणणं योग्य. सर आता मुख्यमंत्री